श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना चिमणी पाडकामाच्या तयारीचा आढावा घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी पोलीस बंदोबस्त घेण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या. सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची बेकायदेशीर चिमणी पाडण्यासाठी महापालिका प्रशासनानं मक्तेदाराची नेमणूक केली असून चिमणी पाडण्यासाठी महापालिका प्रशासन सज्ज आहे. दरम्यान सोमवारी जिल्हाधिकारी डॉ राजेंद्र भोसले यांनी चिमणी पाडकामाच्या तयारीचा आढावा घेतला. चिमणी पाडकाम करताना परिसरात 144 कलम लावणं, पाडकाम करताना आवश्यक पोलीस बंदोबस्त घ्या, कारखाना व्यवस्थापनाशी चर्चा करून पाडकाम सुरू करा अशा सूचना जिल्हाधिकारी डॉ राजेंद्र भोसले यांनी दिल्याचं महापालिकेचे नगर अभियंता संदीप कारंजे यांनी सांगितलं. आज सिद्धेश्वर साखर कारखान्याची चिमणी पाडकामासंदर्भात माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीला प्रामुख्याने पोलीस आयुक्त कार्यालयाकडून ACP श्री बांगरसाहेब उपस्थित होते आणि कलेक्टर साहेबांनी या चिमणीच्या पाडकामासंदर्भात आपल्याला त्या ठिकाणी जो कायदेशीर कलम लावणे आहे CPRC प्रमाणे 144 कलम लावणे व त्याचबरोबर त्या ठिकाणी ट्रॅफिक पब्लिक याचं कसं नियंत्रण करता येईल याबाबत ACP यांच्याशी चर्चा झालेली आहे आणि त्यांना त्याबाबतीत तशा सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर महापालिकेची संपूर्ण विविध विभागाची यंत्रणा या कामासाठी जी लागणार आहे त्यांचाही साहेबांनी आढावा घेतला. त्यांची तयारी कितपत आहे याबाबतही साहेबांशी चर्चा केलेली आहे आणि साधारणतः CP साहेबांच्याकडून पोलीस स्टाफ आणि त्यांच्याकडून त्या कारखान्याचे जे व्यवस्थापन आहे त्यांच्याशी प्राथमिक चर्चा करून की बाबा ही कार्यवाही आपण महापालिका व पोलीस आयुक्त कार्यालयाच्या संयुक्त विद्यमाने ते पूर्ण करण्याचे याबाबत त्यांना ते असं विस्तृत सूचना देऊन ही कार्यवाही जलद गतीनं करण्याबाबत माध्यम जिल्हाधिकारी साहेबांनी या बैठकीत सूचना. मात्र चिमणी कधी पाडणार हे अद्याप पर्यंत ठरलं नाही.